औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. कणकवलीत आमदार निलेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे शिवसेने नेते धडाडीचे आमदार माननीय श्री निलेशरावजी राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळी पहिला कार्यक्रम बुद्धीची देवता विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या चरणी लघुरुद्राचा आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता. आणि त्याच्यानंतरचा हा दुसरा कार्यक्रम जो आहे तो रक्तदान शिबिराचा आहे. यानंतर उपजिल्हा रुग्णालयात फळवाटपाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर असल्ले येथे जे वृद्धाश्रम आहे त्या वृद्धाश्रमात अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आमचे जे लाडके आमदार आहेत निलेशजी राणेसाहेब यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या राजकीय कारकिर्दी त्यांची अधिकाधिक बहरत जावो आणि आमच्या सर्व शिवसैनिकांचं इच्छा आहे की निलेश राणेसाहेबांना उद्याच्या होणाऱ्या मंत्रिमंडळ कार्यभारात मंत्रिपद मिळावं आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नेतृत्व त्याने करावं अशी इच्छा आम्ही आज गणेशाच्या चरणी मागणी केलेली आहे. आणि आमच्या सर्व कणकवली तालुका शिवसैनिकांतर्फे शिवसेने तालुका प्रमुख दामू सावंत असतील, उपजिल्हा प्रमुख शरद वायंगणकर, आमचे जिल्हा परिषद च्या सदस्य मॅडम तांबे मॅडम, पंचायत समिती सदस्य राणे मॅडम आणि उपतालुका प्रमुख संजयजी नकाशे, सुनील सावंत या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम चालू आहे. आणि आमची ही परमेश्वराचरणी हीच प्रार्थना आहे की या आमच्या आमदारांना उज्ज्वल राजकीय भवितव्य लाभो आणि यशाची पताका उंच उंच फडकत जावो हीच आमची आज प्रभू गणपती चरणी प्रार्थना आहे.